गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गुरुदेव दत्त गुरु साईनाथ महाराज की जय। ना वयाचे बंधन ना नात्याचे जोड, ज्याला आहे अगाध ज्ञान, जो देई निस्वार्थ दान, गुरु त्याचे मानावा, देव तेथेची जाणावा। कोकणशाहीच्या या विशेष गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमात आज गुरुला वंदन करण्याचा दिवस आहे। व्यास मुनी यांना सुद्धा या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात। खरं तर व्यास मुनी हे पहिले गणेशाचे गुरु आहेत, ज्यांनी गणेशाला घडविलं। गणेश 14 विद्यांनी संपन्न असलेला गणेश ज्या गुरूंना मानतो त्या व्यास मुनींना साक्षी ठेवूनच व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा साजरी केली जाते। प्रत्येक लहान घटकाकडून आपल्याला शिकण्यासारखं भरपूर काही असतं। प्रत्येक लहान घटक हा आपला गुरु असतो। त्या प्रत्येक लहान घटकाला शतशः प्रणाम करण्याचा, कृतज्ञ होण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा आहे। कोकणशाहीच्या या टीमकडनं, कोकणशाहीच्या या कुटुंबाकडून मला भरपूर काही शिकण्यासारखं मिळालं। साईनाथ गावकर कोकणशाहीचे संस्थापक तथा संस्थाचालक हे नेहमीच गुळाचा खडा तोंडात घेऊन असतात। कितीही संताप असला, कितीही त्रास असला तरीही त्यांनी कधीच ना नात्यातलं बंधन कमी होऊ दिलं, ना नात्यातली ओढ कमी होऊ दिली। नेहमीच समजावून सांगितली प्रत्येक गोष्ट। या क्षेत्रात मी स्वतः नवीन आहे, परंतु प्रत्येक गोष्टीत, माझ्या लिखाणात, माझ्या वागण्या चालण्यात नेहमीच मला सहकार्य केलं। नेहमीच एक भावाप्रमाणे पाठीवर थाप मारली। शपासकीची थाप असो किंवा कधीतरी रागाने बोलणे असो, पण ते तेवढ्या पुरतच असतं। त्यांचा हा जो राग असतो, हा तेवढ्या पुरता असतो। आम्ही काहीतरी पुढे करावं यासाठी असतो। त्यानंतर मार्केटिंग हेड आमचे हेदळकर सर, हे म्हणजे ऐन 70-80तलं तारुण्य म्हणायला हवे, कारण त्यांनी नेहमीच आम्हाला तरुणांनाही लाजवेल एवढं सहकार्य केलंय। ते नेहमी बालिश असतात, नेहमी बालिश लोकांसारखंच वागतात। नेहमी आपल्या वागण्या बोलण्यातून त्यांनी चैतन्य निर्माण करण्याचं काम कोकणशाहीच्या या फॅमिलीत केलेलं आहे। कोकणशाहीची ऊर्जा म्हणजेच हेदळकर सर आहेत खऱ्या अर्थाने, कारण आम्ही हे सगळे तरुण वर्ग आहोत। या तरुण वर्गांमध्ये कधी काळी असं होतं की आम्ही आमचा उत्साह हरवून बसतो, पण ते नाही, हे काम आपल्याला उत्साहाने करायचंच आहे आणि करायला हवंय अशी शबासकीची थाप आणि नेहमीच देत असतात, मार्गदर्शन करत असतात, आम्हाला सगळ्यांना सहकार्य करत असतात। मला मुलीप्रमाणे वागवतात। आमच्या कुटुंबातला सगळ्यात ज्येष्ठ माणूस जो कुटुंबाला धरता असतो, म्हणजे कुटुंबातील जो मुख्य असतो, जो कुटुंबात आहे म्हटल्यावर कशाचीही भीती नसते, कुठलंही संकट येऊ देत, हा माणूस आपल्यासोबत आहे ना। कोकणशाही नेहमी कुठल्याही कितीही अडचणीत असली तरी त्या अडचणीला सामोरे जाईल, हा जो विश्वास आहे तो हेदळकर सर निर्माण करतात। त्यानंतर चिन्मय खरं तर माझे गुरुवर्य घोगळे सर यांचा मुलगा, त्याच्याशी ओळख माझी खूप आधीपासूनची आहे, पण चिन्मय सोबतचं जे नातं आहे ते मैत्री पलीकडचं आहे, भावाप्रमाणे आहे। त्याने नेहमीच मला प्रत्येक गोष्टीत सहकार्य केलंय। माझं लिखाण जे काही आहे त्याला प्रोत्साहन देण्याचं काम किंवा लिखाणात अजून वाढ करण्याचं काम जे काही आहे ते त्यांच्याकडून मी शिकले। तो खूप चांगलं बोलतो, चांगलं वागतो, चांगलं लिहितो
कदाचित त्याचा स्वभाव एवढा चांगला आहे म्हणूनच की काय तो सगळं चांगलं लिहू शकतो, चांगलं मांडू शकतो. तर चिन्मयकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. चिन्मय नेहमीच हसत असतो. कुठलंही कितीही थकवा असला तरी तो कधीही थकवा जाणवू देत नाही. आणि त्याने नेहमी सगळ्यांना सांगितलेले आहे की कितीही त्रास झाला, काही झालं तरी खायचं काही सोडायचं नाही. त्यामुळे खाण्याचा जो काही आहे, कितीही काही असलं तरी खाणं आणि झोपणं हे खूप महत्वाचं आहे. आणि आयुष्यात त्याला, कारण माणूस खाण्यासाठी जेवणासाठीच काम करतो तर त्याला प्राधान्य द्या असं तो नेहमीच सांगत असतो. चिन्मय मला भावाप्रमाणे आहे. प्रशांत दादा तर माझा सगळ्यात मोठा भाऊ आहे. एकदम साध्या सरळ स्वभावाचा, हळव्या मनाचा प्रशांत दादा आहे. नेहमी प्रत्येक गोष्टीला सहकार्य करतो. काहीही असलं तरी सांगतो की तू हे करू शकतेस, कर, मी आहे तुझ्या पाठीशी, काय होऊ देत, काय झालं तरी चालेल, कॅमेरा समोर ये, तू हे करायचंच आहेस, काय होईल ते मी बघून घेईन, असं तो नेहमीच बोलत असतो. हळव्या मनाचा आहे. काहीही बोललात, काही पटकन डोळ्यात पाणी येतं त्याच्या. एकदम साध्या मनाचा निर्मळ आरसा म्हणजे प्रशांत दादा आहे. साधं राहणीमान आहे. अंकिता घावनळकर ही आमची अँकर आहे. खरं तर ती माझ्या लहान बहिणीप्रमाणे आहे. नेहमी हसत खेळत वातावरण निर्माण करणारी. कितीही ट्रेस असला, ऐन तानाची सिच्युएशन असली तर अंकिता काही ना काही तिथे काहीतरी काढून हास्य विनोद करते म्हणजे करतेच, हे तिचं ठरलेलं आहे. ह्या सगळ्या मॅच्युअर्ड लोकांमध्ये स्वतःचं बालपण अजून सुद्धा तसंच ताजतवाने ठेवून, अजूनही बालपण जगून, कुटुंबात भरपूर प्रॉब्लेम्स असून सुद्धा अजूनही बालपण न विसरता ते बालपण झेलत कुटुंबाची जबाबदारी एवढ्या लहान वयात तिने घेतली आहे आपल्या खांद्यावर. तर खरंच तिचं कौतुक करावंसं, कौतुक करू तेवढं कमीच आहे. खरंच ती खूप छान सगळं एवढ्या लहान वयात सांभाळून घेते. ही गोष्ट तिच्याकडून खरंच शिकण्यासारखी आहे. कॅमेरासमोर पहिल्यांदाच येऊन सुद्धा तिने जो आत्मविश्वास दाखवला आहे, तो आत्मविश्वास तिने पुढे सुद्धा असाच दाखवावा. चांगल्या गोष्टी ज्या काही आहेत त्या ॲक्सेप्ट कराव्यात, वाईट गोष्टींना दूर ठेवावं. आणि ज्या स्वामींना ती मानते ते स्वामी ओमनी तिचं आयुष्य नेहमीच भरभराटीचं करोत अशी मी प्रार्थना करते. आणि माझे 2 शब्द गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी संपवते. अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानरूपी किल्लीनं जो माणूस आपल्या जीवनात प्रकाश पाडतो त्याला गुरु म्हणतात. मम्मी पप्पा किती भांडत असले ना मी तुमच्यासोबत, तरी आज मी इथे आहे ना, आता फक्त तुमच्यामुळेच मी इथे आहे. मान्य मान्य आहे की माझा स्वभाव थोडा भांडखोर आहे. घरी मी खूप भांडते पण आज मी इथे आहे ना, ती फक्त तुमच्यामुळे. मम्मी पप्पा खरंच गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. माझं वय एवढं नाही आहे, फक्त 19 रनिंग आहे. आणि मी ह्या क्षेत्रात आली ते यायचं पण योग कसा आला की माझी मोठी बहीण दीदी हिने मला हा मार्ग दाखवला. खरोखरच तिचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. आणि मी इथे आली नंतर साईनाथ सर, चिन्मय सर, हेदळकर सर आणि प्रशांत सर, संचिताताई, खरोखरच यांनी ना एवढं सहकार्य केलं माहिती आहे की मी एवढी लहान असूनही मला ते सांभाळून घेतात. माझ्याकडून काही चुकलं ना तर समजावून सांगतात. पण गुरुची जी कृतज्ञता असते ना ती आपण व्यक्त करतो, पण ती व्यक्त करूनही त्याचं पारडं फिटत नाही. आपण कितीही व्यक्त केलं तरी त्यांनी जे आपल्यावर गुरूंनी आपल्यावर जे संस्कार केले आहेत किंवा आपल्याला जे ज्ञान दिलंय त्याचं मोल कधीही होऊ शकत नाही. साईनाथ सर एकदम मला मोठ्या भावाप्रमाणे करतात. मला सक्का भाऊ नाही आहे, पण इथे येऊन मला सगळ्यांनी भावासारखं प्रेम दिलंय, त्यामुळे भावाची कमी कधी मला जाणवत नाही. साईनाथ सरांनी माझा टोन जो होता, आम्ही गावची असल्यामुळे आमचा मालवणी असतं, मालवणी टोन पूर्ण बदलायला लावला आहे. आणि आता जो माझा टोन आहे, मी इथे आहे ती त्यांच्यामुळेच आहे. त्यांच्यामुळे मी एवढा आत्मविश्वास निर्माण करू शकले आहे, असं एवढं बोलू शकले तुमच्यासमोर प्रखरपणे. त्यानंतर आमचे चिन्मय सरांचं बोलणं एवढं स्पष्ट असतं ना की मी फॉलो करते त्यांना. सांगू शकत नाही की त्यांचं जे बोलणं आहे ना ते समोरचं वातावरण समोरच्याला मंत्रमुग्ध करून टाकणारं असतं. अतिशय चांगल्या प्रकारे ते बोलतात. त्यांनी पण मला एका मोठ्या भावाप्रमाणेच आतापर्यंत सोबत दिले, यापुढे मला सगळ्यांनी सोबत द्या. त्यानंतर आमचे हेदळकर सर मला वडिलांप्रमाणे आहेत, मला मुलीप्रमाणे ते वागणूक देतात. खरोखरच सर तुम्ही एवढे वयस्कर असून सुद्धा एक तारुण्याची ऊर्जा जी तुमच्यात आहे ना त्यामुळेच आज कोकणशाही कुठेतरी
आज सातत्याने काम करते. नाहीतर आम्ही दमलो की आम्ही म्हणतो चला जाऊ दे, आजचा दिवस असाच जाऊ दे, आता जमत नाहीये. पण तुम्ही जी ऊर्जा घेऊन येता ना, आयुष्यात खरोखरच सांगते, तुम्ही जी ऊर्जा घेऊन येताय, चला मुलांनो काम करा, आज हे काम करायचंय, ते काम करायचंय, आज आपल्याला ही बातमी लावायची आहे, खरोखरच तारुण्याची ऊर्जा तुमच्यात अजूनही आहे ना, खरोखरच ते कौतुकास्पद आहे. त्यामुळे जर कोकणशाही कुठेतरी नावारूपास आहे. त्यानंतर आमचे प्रशांत सर, मी ज्यावेळी पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर गेली खूप घाबरलेली, पण त्यांचा जो माझ्या पाठीवर हात होता, जे मला बोललेले की मला माझ्यावर आत्मविश्वास नव्हता, पण इथे असणाऱ्या प्रत्येक माणसाला माझ्यावर आत्मविश्वास होता की तू जाऊन तिथे करू शकतेस. आणि मी तिथे गेली. त्यानंतर त्यांनी मला सांभाळूनही घेतलं. त्यानंतर तिथे जाऊन मी जे केलं ते सगळ्यांनाच कौतुकास्पद वाटलं, कारण त्यांनी दाखवलेला माझ्यावरचा आत्मविश्वास मला कुठे गमवायचा नव्हता. मला तो आत्मविश्वास कुठेतरी नावारूपास आणायचा होता आणि त्यांना दाखवून द्यायचं होतं की तुम्ही जो माझ्यावर विश्वास ठेवलाय तो मी कुठेही डगमगू देणार नाहीये. तो विश्वास मी कुठेतरी नावारूपास आणणार आहे. ज्या तुमच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षांप्रमाणे मी त्या अपेक्षांवर उतरणार आहे. ते जे तुम्हाला अपेक्षित आहे ते मी करणार आहे. त्यानंतर संचिताताई, हिचं काय सांगूच शकत नाही, कारण तिचं लिखाण एवढं सुंदर आहे ना की मी पण ह्या पहिल्या इकडे यायच्या अगोदर काही लिहायची वगैरे काही नाही, पण इथे आल्यानंतर शब्दसंपत्ती जी असते ना ती मला तिच्याकडून मिळाली आहे. खरोखरच तिची जी शब्दसंपत्ती आहे ना, कोणच तिचा हात धरू शकत नाही लिखाणामध्ये. खरोखरच तिचं बोलणं पण अतिशय चांगलं आहे. थोडा रागीट स्वभाव आहे, पण ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण नंतर थोड्या वेळाने आपणच बोलायला येणार आहे. परत एकदा मम्मी पप्पा थँक्यू, आतापर्यंत जो तुम्ही मला सपोर्ट केलाय त्यामुळे मी आज इथे हा भांडे म्हणून माझं राग धरायचं नाही. त्यानंतर आमचं ते हे कुटुंब आहे, वडील आहेत, हे भाऊ आहेत सगळे, ही बहीण आहे. खरोखरच आमचं हे कुटुंब आहे. ते कुटुंब असंच स्वामी समर्थ सद्गुरू चरणी मी प्रार्थना करते, स्वामींच्या चरणी प्रार्थना करते, साईंच्या चरणी प्रार्थना करते की आमचं हे कुटुंब कायम असंच हसत खेळत राहावं आणि आमच्या कुटुंबाला कायम यशप्राप्ती हो. धन्यवाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या गुरुपौर्णिमे दिवशी मला ज्या क्षेत्रामध्ये मला जे कोण मार्गदर्शक लाभलेत त्यांना मी आज वंदन करून मी आज गुरु पौर्णिमेला मी आज त्यांना शुभेच्छा देतो. हीच माझ्याकडे गुरुचरणी प्रार्थना. आजच्या गुरुपौर्णिमे दिवशी ह्या आमच्या संचिता आहेत, अंकिता आहेत, आमचे साईनाथ गावकर, चिन्मय, ह्यांचं खरं ह्या क्षेत्रामध्ये खूप मोठं पाऊल आहे आणि हे असेच भरारी करू देत ही मी गुरुचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. गुरुपूजा विधिविधान, गुरु अपार गुणनिधान, स्वर्गाहून गुरु महान, वंदावे तेची पाय. सर्वप्रथम माझ्या सर्व गुरूंना, कोकणशाहीच्या दर्शकांना, जाहिरातदारांना आणि हितचिंतकांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुप्रती शिष्याचा जो आदर आणि जे प्रेम असतं त्याचप्रमाणे शिष्याची जी कृतज्ञता जी असते ती व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस आहे आणि त्याच गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय. आजवर मला अनेक गुरु भेटलेत, म्हणजे शाळेतील माझे शिक्षक असतील, त्यानंतर कॉलेजमध्ये प्रवेश केला, त्यानंतर मुंबईमध्ये देखील एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये देखील मी जॉबला होतो आणि त्यानंतर मुंबईला कंटाळून मी या ठिकाणी गावी आलो. त्यानंतर माझ्या खऱ्या आयुष्याची सुरुवात झाली आहे. 4 महिने घरामध्येच बसलेलो, काय करावं काही सुचत नव्हतं. त्यावेळी सगळ्यात पहिला मला माझा गुरु भेटला, तो म्हणजे माझा मित्र मेघनाथ सारंग. त्याने मला सांगितलं या ठिकाणी अशी वेकन्सी आहे, त्या ठिकाणी जा. त्यानंतर मी पहिल्यांदाच चॅनलमध्ये उतरलोय. पहिल्या माझ्या गुरुला मेघनाथ सारंगला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. क्षेत्र नवीन होतं माझ्यासाठी, काय करावं काही सुचत नव्हतं, कारण पत्रकारितेबद्दल मला काहीही माहित नव्हतं. मी मार्केटिंगचं काम करायचो मुंबईमध्ये, परंतु पत्रकारितेमध्ये आल्यानंतर पहिलं काम माझं जाहिरात प्रतिनिधी म्हणून होतं. फक्त जाहिराती घेण्याचं काम करायचो. नवीन क्षेत्र, थोडा घाबरत असायचो. परंतु पहिला गुरु त्या ठिकाणी नंतर मला साईनाथ गावकर भेटला. त्याने सांगितलं, अरे तू पत्रकार आहेस, घाबरत का जगतोयस, कॉन्फिडेंटली वाग. त्यानंतर त्याने माझ्यातला पत्रकार जागृत केला नंतर, आणि तेव्हापासून आतापर्यंत साईनाथ गावकर माझ्यासोबत आहे. त्याचप्रमाणे राजेश हेदळकर सर त्यानंतर काही वर्षांनी मला भेटले. आज दोघेही माझ्या पाठीशी आहेत. आज जो मी कॉन्फिडेंटली वावरतोय, दोघेही माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मी एवढा कॉन्फिडेंटली आज वावरतोय. मी असेच काही दिवस नेहमी माझ्या पाठीशी दोघेही असतात. असंच एक किस्सा सांगतो. काय किस्सा तो सांगत नाही. असंच एकदा निराश होऊन बसलेलो, इथेच आपण बसलेलो दोघे जण सोफ्यावर, दोघेही माझ्यासोबत होते. निराश, नाही संपलं सगळं, नाही मला नाही असंच करत होतो. अरे कसला हे करतोय, चल आपण दुसरीकडे जाऊ आणि दुसरीकडून
मार्ग शोधू. तो मार्ग आपण शोधलेला आणि सर होते माझ्यासोबत त्यावेळी. ते माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी म्हणजे जो नाराज झालेलो होतो त्याने कुठेतरी पुन्हा चैतन्य निर्माण केलं. सरांबद्दल बोलावं तर ह्यांनी सांगितलं नेहमी उत्साहात असतात. कधी कंटाळा आलेला असेल सरांकडे येऊन बसावं. सर असे हसवतात ना की जो उत्साह असतो ना सगळा निरुत्साह जो असतो तो माझ्या गुरूंबद्दल बोलायचं झालं तर आजवर बरेच गुरु मिळालेत. एवढ्या सगळ्यांबद्दल जर बोलायचं झालं तर दिवस या ठिकाणी अपुरा पडेल. आजपर्यंत जे मला गुरु भेटले, ज्यांनी मला मार्ग दाखवला आणि मी आज या ठिकाणी इथपर्यंत येऊन पोहोचलोय. सर्व माझ्या गुरूंना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी राहू देत. एवढंच म्हणतो आणि पुन्हा एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद. नमस्कार. कोकणशाहीच्या सर्व प्रेक्षकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे कोकणशाहीचा पूर्ण कुटुंब टीम, आमचे हेदळकर सर, साईनाथ गावकर सर, चिन्मय गोगळे सर, संचिता मॅडम आणि अंकिता मॅडम यांच्याबद्दल खूप खूप म्हणजे मला माझ्या लाईफमध्ये म्हणजे इकडे आल्यापासून कोकणशाहीच्या मंचावर आल्यापासून मला एवढं सहकार्य केलेलं आहे त्यांनी की मी त्यांचा शतशः आभार आहे. खूप म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडे की त्यांना म्हणजे काय बोलू. मलाच म्हणजे मी काय सांगू मला काय कळत नाही आहे. पण खूप छान माणसं आहेत सर्व. एकदम म्हणजे माझं फॅमिलीच आहे, माझी फुल फॅमिलीच आहे. मी अजूनपर्यंत म्हणजे असं कुठे माझं मी कामाचं एवढं खूप आवडीने करतो की मला वेळच भेटत नाही कामामध्ये, तरी पण मी करतो माझ्या प्रयत्नाने. आणि आमचे साईनाथ सर माझ्या पाठीशी आहेत. कितीही माझं म्हणजे माझ्यावरती एवढी संकट आहेत पण ते माझ्या पाठीशी उभे राहतात. हेदळकर सर पण, साईनाथ सर पण आणि चिन्मय सर पण. म्हणजे त्यांचा मनशः म्हणजे खूप आभार आहे. कोकणशाहीकडून सर्व प्रेक्षकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त मनापासून शुभेच्छा देतोय. अगदी 1-2 दिवसापूर्वीच आमच्या अंकितानं विचारलेलं की सर माझी इच्छा आहे गुरुपौर्णिमा आपल्या कार्यालयामध्ये साजरी व्हावी, पण हे सगळं ऑन कॅमेरा करूया का. मी म्हटलं की नको ग, बाहेर बरंच काही सुरू असतं. सगळ्यांना वाटेल मीच बोलायला लावतो की काय माझ्या स्टाफला माझ्याबाबत चांगलं चांगलं बोला. म्हटलं की हे नको करूया. पण नंतर एक विचार माझ्या मनामध्ये आला की पत्रकार जो असतो ना त्या पत्रकाराचं बातमी म्हणून सर्वजण ऐकतात, परंतु त्याला जे बोलायचं असतं स्वतःविषयी काहीतरी सांगायचं असतं हे सांगण्याचा संधी मंच खरंच पत्रकाराला कधी भेटत नाही. पत्रकार सुद्धा अनेक अडचणीतनं मार्ग काढत जात असतो. त्याला वेगवेगळ्या वळणावरती वेगवेगळे गुरु भेटत असतात, पण त्याच्याविषयीची कृतज्ञता ऑन कॅमेरा येऊन सांगण्याची संधी ही कधी पत्रकाराला मिळत नसते. म्हणून मग निर्णय घेतला की चला कोण काय विचार करेल ह्याचा आजपर्यंत कधी विचार मी नाही केला. त्याच्यामुळे ह्या एकूणच कार्यक्रमाचा बाबत कोण काय बाहेर बोलेल ह्या विचार करण्याऐवजी माझ्या या सर्व सहकाऱ्यांना एक मंच भेटावा, जो मंच आम्ही बाहेर सर्व दर्शकांना देतो, आमच्या वाचकांना देतो, तो मंच माझ्या सर्व सहकाऱ्यांना भेटावा. म्हणून गुरुपौर्णिमेचा हा विशेष कार्यक्रम कोकणशाहीच्या कार्यालयामध्ये आपण आयोजित केला. मी सर्वप्रथम कोकणशाहीचे सर्व दर्शक, जाहिरातदार, हितचिंतक या सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. आजपर्यंतचा सुरू झालेला माझा स्वतःचा अंकिता आणि सर आपल्या सर्वांना माहिती आहे जो प्रवास होता 200 रुपयापासून सुरू झालेली पत्रकारिता, दैनिक तरुण भारत, त्यानंतर प्रहार, त्यानंतर अजून एका न्यूज चॅनलला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका प्रमुख न्यूज चॅनलला काम केलं आणि त्यानंतर कोकणशाहीपर्यंतचा हा प्रवास. या संपूर्ण प्रवासामध्ये अगदी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे या संस्थेमध्ये सामाजिक न्याय विभागाची ती संलग्न सामाजिक न्याय विभागाची संस्था आहे. या संस्थेमध्ये समतादूत म्हणून काम केलं आणि त्या संपूर्ण काम करत असताना लोकांमध्ये जात होतो. नेहमी लोकांशी संपर्क आला. पण हे काम करत असताना त्या ठिकाणी सुद्धा जे मला गुरु भेटलेत त्यांनी जो मला मार्ग दाखवला, ज्यांच्या संपर्कामध्ये आजही मी आहे, उदाहरणार्थ आमचे अशोक पवार सर असतील, परिहार सर असतील जे महासंचालक होते बार्टीचे, त्याचप्रमाणे आमच्या ह्या संपूर्ण विभागाचे कोकण विभागाचे PD सर होते लालासाहेब जाधव. या सगळ्यांनी फार मोठं असं सर मार्गदर्शन केलं. कसं आहे माहिती ना, आयुष्यात घेतलेलं कुठलंही शिक्षण, घेतलेला कुठलाही अनुभव कधी फुकट जात नाही. आजपर्यंत ह्या संपूर्ण मागील 15
16 वर्षाच्या प्रवासामध्ये जी काही वळणं घेतली, म्हणजे अगदी यात्रांमध्ये दुकानं लावणं, कुणकेश्वर गावामध्ये माझा छोटा फोटो स्टुडिओ सुद्धा होता, मार्केटिंगची MLMची कामं केलीत, घरोघरी जाऊन पेपर टाकलेत, हा जो काही सगळा अनुभव होता ना, हा सगळा अनुभव आताच्या घडीला या ठिकाणी उपयोगी पडतोय. पण हा अनुभव घेत असताना चिन्मय जे गुरु भेटलेत, ज्याने मार्ग दाखवला, त्या सर्वांचं ऋण व्यक्त करण्याची आज संधी असते. हे ऋण फक्त गुरुपौर्णिमे दिवशी नसतं, तर ते कायमस्वरूपी जाणीवेच्या रूपानं आपापल्या मनामध्ये असणं ही खऱ्या अर्थानं गरज असते आणि ती आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे. मी ह्या सर्व गुरूंचे तर आभार मानेन. अवघे 8 महिने झालेत कोकणशाही सुरू होऊन आणि 3 महिन्यानंतर 15 ऑक्टोबरला कोकणशाहीचा पहिला वर्धापन दिन होतोय. या कोकणशाही सुरू केल्यानंतर या प्रवासामध्ये अनेक सहकारी या ट्रेनमध्ये चढलेत. काही सहकारी तिकीट काढली नव्हती म्हणून आपण TCला बोलावून त्यांना ट्रेनमधनं थोडंसं बाजूला करावं लागलं, कारण तिकीटशिवाय प्रवास करता येत नाही. पण आताच्या घडीला ह्या सर्वांचं जे रिझर्वेशन कोकणशाहीमध्ये झालंय, हे रिझर्वेशन मित्रांनो, तुम्ही जो विश्वास व्यक्त केला, हे कुटुंब आहे, हे कुटुंब कायमस्वरूपी कुटुंब राहील हा विश्वास तुम्हाला देतो. मी कधीही स्वतः, तुम्ही मला पाहिलेलं आहे, मी स्वतः कधी नाटकी स्वभाव आपला नाही. आपल्याला जे वाटतं आपण जसे आहोत तसेच वागतो, तसेच बोलतो, तसेच राहतो. मी ऑन कॅमेरा पण तसाच आहे आणि ऑफ कॅमेरा पण तसाच आहे. हे तुम्हा सर्वांनाही माहिती आहे, माझ्या सर्व दर्शकांना माहिती आहे चिन्मय. त्यामुळे हे कुटुंब आहे, हे कुटुंब म्हणूनच आपण यापुढे रन होणार आहोत. ही टीम आहे, मी नेहमी सांगतो, ही एक मूठ आहे आणि ही ज्यावेळी ही मूठ ज्यावेळी एकत्र येते त्यावेळी कोणीही कुणाची हिंमत नाही बाजूला करण्याची. मग ते चॅनल असो, कुठली कंपनी असो, नाही तर कुठली संस्था असो. मित्रांनो, तुमच्याकडनंही मी खूप काही शिकलोय. आमची संचिता असेल, अंकिता असेल, भले वयानं लहान असतील, पण वयानं लहान असलेला गुरु होऊ शकत नाही असं नाही आहे. हे देखील माझे गुरु आहेत. मी ह्यांच्याकडनं खूप काही शिकलोय. नम्रपणा, विनम्रपणा आणि कशा पद्धतीनं बोललं पाहिजे, कसा मान सन्मान दिला पाहिजे. अर्थात ह्या गोष्टी होत्याच, परंतु त्या अजून वृद्धिंगत झाल्यात. मित्रांनो, खूप काही तुमच्याकडनं मला शिकायला भेटलंय. आमचा प्रशांत, जो नेहमी या कॅमेऱ्याच्या मागे असतो, प्रशांत रेवणकर, अर्थात माझा सहकारी आहे, माझ्यापेक्षा वर्षभरानं मोठा आहे, त्यामुळे त्याच्याकडनंही मी खूप काही शिकू शकलोय आजपर्यंत. त्याच्यातला प्रामाणिकपणा, नम्रपणा हा नेहमी भावतो. त्यामुळे प्रशांत, तुला सुद्धा गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमचा चिन्मय हेदळकर विषयी मी काय बोलणार, कारण की मुळात कोकणशाहीचा जन्मच जो झाला तो ह्या 3 पिलरवरती उभा आहे. 3 पिलर कोण, तर हा चिन्मय, दुसरे आमचे राजेश हेदळकर आणि माझा 3रा पिलर, ज्याला आम्ही कोकणशाहीची आत्ते म्हणतो, कारण त्यानं हे कोकणशाही हे नाव ठेवलं, तो म्हणजे आमचा ऋत्विक धुरी, माझा देवगडचा प्रतिनिधी, माझा देवगडचा सहकारी. ह्या सर्व पिलरवरती हे खऱ्या अर्थानं कोकणशाही उभं झालं. त्यामुळे हे देखील माझे गुरु आहेत. अर्थात सर, ही भावना, ही जाणीव ऑन कॅमेरा सांगण्याची नाही आहे, ती माझ्या हृदयात कायमस्वरूपी आहे आणि ते कायमस्वरूपी राहिली आहे. मी जाणीवेतनं सर कधीच कुणाच्या बाहेर गेलो नाही आणि जाणार नाही. आपणा सर्वांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही माझ्याविषयी जे काही आदरातिथ्य केला, चांगलं बोललात, मी नेहमी सांगतो की कोणचं म्हणजे एखाद्या वेळी ना मला कोणी वाईट बोलत असेल आणि शिवी घालत असेल ना, तर मी असं ताटपणानं उभं राहतो, घाल काय ते शिवी म्हणून. पण चांगलं बोलत असताना नजर थोडी खाली जाते, कारण माहिती नाही कारण काय, पण चांगलं प्रत्येकाला वाटतं की माझी स्तुती व्हावी, पण आपलं थोडं गणित वेगळं आहे. माझी इच्छा असते की माझी कुणीतरी निंदा करावी. काही जणांनी तर चॅलेंज मारले होते 6 महिन्यात कोकणशाही बंद होईल म्हणून. आता 8 महिने झालेत, पहिला वर्धापन दिन आलाय. त्यामुळे माझी अशी इच्छा असते की हे जे निंदा करणारे आहेत ते माझे पहिले गुरु आहेत. त्यामुळे ह्या गुरुंना सुद्धा मी गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यामुळे निंदा करणाऱ्यांचं मला ना लय बरं वाटतं की अरे कर किती ती निंदा. चांगलं बोललं की थोडा प्रॉब्लेम होतो, पण कदाचित ही परिस्थिती सुधरेल. लवकरच चांगलं बोलल्यावरती माझी मान अशी अभिमानानं उभी असेल आणि चांगलं वाटेल, हे देखील तितकं सत्य आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला या क्षेत्रामध्ये आणणारे प्रथम गुरु अर्थात आमचे देवगडचे तरुणभरचे प्रतिनिधी प्रशांत वाडेकर यांना अगदी मनापासून मी शुभेच्छा देतो. प्रशांत वाडेकर, राजू मुंबरकर, श्रीकृष्ण रानडे, त्यानंतर आमचा राजू पडवळ जे आता तरुणभरचे उपसंपादक आहेत, या सर्वांनी लिखाणाला एक गती दिली.
ग्रामीण भागात काम करणारा पत्रकार आताच्या घडीला जिल्हा स्तरावरती पोहोचतोय, कोकणशाही सुरू करतोय. हे सर्व श्रेय फक्त आणि फक्त माझ्या सर्व आयुष्यात आलेल्या गुरूंचं आहे, तुमच्या सर्वांचं आहे. कोकणशाही म्हणजे साईनाथ गावकर नाही, कोकणशाही म्हणजे मी साईनाथ गावकर स्वतः मुळीच नाही. कोकणशाही म्हणजे तुम्ही सर्व आहात एवढंच सांगतो. आजच्या गुरुपौर्णिमेला आपण सर्वांनी जो काही आदरातिथ्य केला, सन्मान दिला, निश्चित हे सर्व ध्यानात राहील एवढा विश्वास देतो. आपण सर्वजण एका मुठीनं काम करू, हीच कोकणशाहीची ताकद आहे. आणि 8 महिन्यापूर्वी चॅनलचं ओपनिंग झालेलं उद्घाटन, त्यावेळी हैदरकर मी बोललो होतो, कोकणशाही या सिंधुदुर्गात आणि कोकणात धुमाकूळ घातल्याशिवाय राहणार नाही चांगल्या अर्थानं. आताच्या घडीला कोकणशाही हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सोशल मीडियावरती ट्रेंडिंगला असलेलं चॅनल आहे. ही समाधानाची बाब आहे आणि हे श्रेय फक्त आणि फक्त आपणा सर्वांचं आहे. आज वर्धापन दिन नाही, वर्धापन दिनाचं भाषण 15 ऑक्टोबरला करायचं आहे व आज गुरुपौर्णिमा आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.